आज आपण कच्च्या कांद्याची गॅस न पेटवता झटपट चटणी बनवणार आहोत। तर अतिशय मस्त लागते। भाकरी सोबत तर ही चटणी खूप भन्नाट लागते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे 2 मीडियम साइजचे मी कांदे घेतलेले आहेत। तर कांदे आपल्याला सुरुवातीला कट करून घ्यावे लागतील। कांद्याचा साल आपल्याला काढून घ्यायचा आहे। त्यासाठी मागची आणि पुढची साइड आपण सुरुवातीला काढून घेऊयात। दोन्हीही कांदे कट करताना काही टिप्स सांगितलेल्या आहेत। व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, त्यामुळे तुम्हाला त्या टिप्स समजतील। तर एक कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे। त्याचं साल मी काढून घेत आहे। साल काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा कांदा अगदी पांढरा शुभ्र आहे। अशाच पद्धतीने आपण दुसराही कांदा कट करून पाहूया चांगला आहे की नाही ते। तर येथे दुसऱ्या कांद्याचीही मागची आणि पुढची साइड आपण काढून घेऊया। उन्हाळ्यामध्ये आपण कांद्याचा भरपूर प्रमाणात वापर करतो आणि बरेचसे पदार्थ आपण बनवतो। तर आज ही झटपट तयार होणारी चटणी आपण बनवूया। पण त्याआधी एक टिप आहे, ती म्हणजे कांदा कट केल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता थोडासा हा काळसर दिसत आहे। ही एक प्रकारची बुरशी आहे। यामुळे कॅन्सरसारखे आजारही होऊ शकतात। त्यामुळे पोटात हे जाऊ न देता आपल्याला कांदा स्वच्छ करून घ्यायचा आहे। येथे पाहू शकता बोटालाही हा काळसर भाग लागलेला आहे। त्यासाठी वरचं कवर आपण कांद्याचं काढून घेऊयात आणि सर्व कांदे आपण पाण्याने 2 वेळेस स्वच्छ धुवून घेऊयात। तर येथे कांदा 2 वेळेस पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे। त्यामुळे रोजच्या आहारामध्ये तुम्ही जेव्हाही कांद्याचा वापर करता तेव्हा कांदा पाण्याने स्वच्छ धुवून नंतर कट करून घ्या। आजकाल मार्केटमध्ये असेच कांदे येऊ लागलेले आहेत, त्यामुळे कांदा कट करताना काळजी घ्यावी। कांदा कट करून आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे। त्यानंतर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालूयात। चवीनुसार आपण येथे लाल तिखट घालणार आहोत। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणात करू शकता। भाकरीसोबत ही जर चटणी बनवायची असेल तर थोडंसं तिखट जास्तच वापरा। आता 1 चमचे आपण जिरे घालूयात। जिरे शरीराला थंडावा देतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये केव्हाही जिऱ्याचा वापर करावा। आणि येथे आपण भाजलेले थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत। आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे। येथे पाहू शकता तुम्ही 5 मिनिटातच आपली ही कच्च्या कांद्याची झटपट झणझणीत चटणी तयार झालेली आहे। ती आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊयात। चटणी झाल्यानंतर आपण काचेच्या बाउलमध्येच काढावी। स्टीलच्या बाउलमध्ये न काढता काचेचा बाउलच वापरावा, त्यामुळे ती लवकर खराब होणार नाही। आणि थोडीसं कोथिंबीर आपण वरतून घालूया। तर झटपट ही कांद्याची आपली ही चटणी तयार झालेली आहे। मग कशी वाटली तुम्हाला आजची ही कच्च्या कांद्याची झटपट तयार होणारी झणझणीत चटणी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।